कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर कणकवलीत अभित नाईक यांच्यासह कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. सिंधुदुर्गामध्ये जल्लोषी उत्साहाने अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेता आनंद उत्सव साजरा होत आहे. फटाके लावून हे उत्साहाचे वातावरण आहे. कणकवलीमध्ये राष्ट्रवादीचे नेते आहेत अभित नाईक यांनी कणकवली पटवर्धन चौकामध्ये फटाके लावून या जो उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जो उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतली आहे आणि त्याचा आनंद उत्सव साजरा करत आहेत. उत्साह दिसत आहे, फटाके लावत आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. पण हे काय नेमकं कणकवलीमध्ये जे राजकारण घडतं ते आहे, कारण राष्ट्रवादीच्या मध्ये देखील सिंधुदुर्गामध्ये 2 गट होतात की काय हे पाहावं लागत आहे. कारण एका बाजूला मागच्या 1 वर्षापूर्वीच शिवसेना फुटली होती आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे हे आता ही फुटली आहे, कारण राष्ट्रवादीचे बहुसंख्य आमदार हे आज शपथ घेत आहेत. त्यामुळे एकंदरीत जो प्रसंग आपण कणकवलीत पाहतो, कणकवलीत कणकवलीमध्ये जल्लोष केला आहे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी. आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं कसं काय त्यांचं म्हणणं आहे ते. त्यांनी हा फटाक्याची आतषबाजी इथे केलेली आहे कणकवली पटवर्धन चौकामध्ये. आपल्या सोबत कणकवलीचे जे माजी नगरसेवक अभित नाईक हे देखील आहेत. राष्ट्रवादीचे बहुसंख्य कार्यकर्ते आहेत. नाईक साहेब, आज आपण उपमुख्यमंत्री पदाची अजितदादा यांनी शपथ घेतलेली आहे आणि आज फटाके लावून आपण जल्लोष करणार, काय सांगताय? प्रथमतः आधी मी आमच्या या पूर्ण दादांसोबत जे राष्ट्रवादीचे नेते मंत्री झालेत, त्याचबरोबर दादा उपमुख्यमंत्री झालेत, त्यांचं मी आधी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि राष्ट्रवादी पक्ष आज सत्तेत गेल्यामुळे आम्ही आज चांगल्या पद्धतीने आनंदोत्सव साजरा केलेला आहे. येणाऱ्या काळात जे काय घडेल ते लोकांच्या जनहितासाठी आम्ही राष्ट्रवादी म्हणून त्या जनतेची सेवा करण्यासाठी अजितदादांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत, एवढंच सांगू इच्छितो. अजितदादांनी शपथ घेतलेली आहे, त्यानंतर राष्ट्रवादीचे बहुसंख्य मंत्री मुश्रीफ यांनी देखील शपथ घेतली, त्याबद्दल काय? मुश्रीफ साहेब हे जुने पक्षाचे नेते आहेत. त्याचबरोबर तटकरे साहेब आहेत, त्याचबरोबर मुंडे साहेब आहेत, त्याचबरोबर पक्षाचे कार्यकारी देशाचे कार्याध्यक्ष पक्षाचे ते दादांसोबत असल्यामुळे प्रफुल्ल पटेल साहेब, त्याचबरोबर मुश्रीफ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, पूर्ण राष्ट्रवादी आज मंत्रिमंडळासोबत आहेत. साहेब आणि दादा किंवा प्रफुल्ल पटेल साहेब यांचं मी अभिनंदन करतो की हा पक्ष सत्तेत जाऊन लोकांची सेवा करण्यासाठी आम्हाला उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे मी आमच्या पूर्ण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून माझ्या दादांचं व पूर्ण मंत्रिमंडळाचं अभिनंदन करतो. राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांचे आणि आपले जवळचे संबंध आहेत, पण पक्षाच्या उपस्थिती त्यावेळी ते शरद पवार नव्हते शपथविधीला, त्याबद्दल काय म्हणतात? नाही, हा प्रश्न आहे तुमचा तो वरिष्ठ पातळीवरचा. साहेब पुण्यात आहेत, दादा आणि या सर्व आमदारांची बैठक सकाळपासून देवगिरीवरती चालू होती आणि ज्या पद्धतीने लोकांची जी काय गरज होती, आज कित्येक दिवस विरोधी पक्षातले लोक सुद्धा अजितदादा उपमुख्यमंत्री झाले तर एक चांगलं नेतृत्व मिळेल हे डिक्लेअर झालेलं होतं आणि दादांमुळे आज काम करण्याची संधी आम्हाला व प्रत्येक जनतेला सेवा देण्याची आमची काम करण्याची एक उमेद वाढलेली आहे. एकंदरीत आपण उमेद वाढलेले सांगताय, पण सिंधुदुर्गामध्ये राष्ट्रवादीमध्ये 2 गट पडतात. नाही, सिंधुदुर्गात 2 गट पडण्याचा संबंधच नाही. पक्षाच्या राष्ट्रवादी पक्ष म्हणून आज
दादानी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्याचबरोबर 9 राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत, मुश्रीफ साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, आदितीताई असतील, त्याच्यानंतर भुजबळ साहेब असतील, ह्या प्रमुख नेत्यांनी आज राष्ट्रवादीचे मंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यामुळे 2 गटाचा याच्यात काही संबंध येत नाही आणि मी गट तट न मानता लोकांची सेवा करण्याचं व्रत गेल्या 20 वर्ष आम्ही केलेला आहे. याचा अनुभव पत्रकार म्हणून तुम्हाला आजपर्यंत आलेला आहे. नगरसेवक असलो तरी पहिलं सेवा करण्याचं काम, गट तट हे बाजूला. त्यामुळे मी तुम्हाला एक सांगू इच्छितो हमीपणे की याच्यात कुठलाही गट तट नसून आज राष्ट्रवादी पक्ष सत्तेत आला आहे, त्याचं अभिनंदन करण्यासाठी कणकवली शहरात माझ्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा व त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही आज कणकवलीच्या पटवर्धन चौकात फटाक्याची आतषबाजी केलेली आहे. निश्चितच हे होते राष्ट्रवादी नेते अभित नाईक यांनी. आपण जो आजचा जो शपथविधी झाला त्याबद्दल आपल्याला आनंद आहे आणि भविष्यात आपली राष्ट्रवादी पक्ष आहे तो या सत्तेमध्ये सामील झालेला आहे, त्यामुळे आपल्याला खूप आनंद वाटतोय असं सांगितलंय. भविष्यात जनतेची कामं आपण करून घेऊ असंच त्यांनी येथे सांगितलेलं आहे. आता येणाऱ्या राजकारणामध्ये नेमकी काय घडामोड घडते याकडे आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत राहा कोकण 7 लाईव्ह. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.